आज एकदम वेगळ्या प्रकारची बिर्याणी करूया. तर इथं मी 1 वाटी सोयाबीन घेतले. तर हे सोयाबीन जे आहे ते सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गरम पाण्यामध्ये घालून ठेवायचं. पाणी चांगलं उकळवून घेतलं. आता हे उकळतं पाणी सोयाबीनमध्ये घालूया आणि हे भिजवून ठेवूया. आता 4 ते 5 मध्यम आकाराच्या, म्हणजे तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे ना तेवढ्या या लाल किंवा हिरव्या मिरच्या, लाल हिरव्या ओल्या मिरच्या घ्यायच्या. आता एका बाउलमध्ये अगदी छोटा चमचा मेथीदाणे घ्यायचे. त्यानंतर त्याच चमच्याने अगदी थोडेसे मोहरी घ्यायची, आपली काळी मोहरी, नंतर थोडीशी पिवळी मोहरी आणि 1 चमचा धणे. हे साहित्य आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आता एका बाउलमध्ये हे मिरचीचे तुकडे काढून घ्यायचे आणि आत्ता जो आपण मसाला तयार केला तो मसाला याच्यावरती घालून घ्यायचा. या मसाल्याशिवाय आपली ही बिर्याणी अपूर्ण आहे बरं का. आता अर्ध लिंबू जे आहे ते यामध्ये पिळून घेऊया आणि हा मसाला बाजूला ठेवूया. आता हे बाजूला ठेवल्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्या भांड्यामध्ये हे आपलं जे सोया चंक्स आहेत ते चांगलं पाणी काढून घट्ट पिळून घ्यायचे. आता याच्यामध्ये चिमूटभर हळद, लाल तिखट आणि 1 चमचा धने पावडर घालून हे बारीक करून घेऊया. आता हे सोया चंक्स छान मस्त असे मिळून आलेले आहेत, ते काढून घेऊया. आता 1 चमचा आले लसूण पेस्ट. आता घालूया 1 उकडलेला बटाटा खिसून. चवीनुसार मीठ. आता हे सगळं एकजीव करूया. आता या मिश्रणाला ना आपल्याला हवा तसा आकार द्यायचा बरं का. आता हा आकार कसा आहे ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. म्हणजे जे व्हेज लोक आहेत ना ते तर लगेच कमेंट करून सांगतील. एका कढईमध्ये तेल घालायचं. तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि तापलेल्या तेलामध्ये आपण जे हे तयार केले ना ते तळून घेऊया. वरून कुरकुरीत होईपर्यंत मस्त असं तळून घ्यायचं. हे बघा, हे आतून एकदम सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत होईपर्यंत असं तेलामध्ये तळून घेऊया. हे बघा, हे छान असं तयार झालं. अगदी हलक्या हाताने तेलातून काढून घ्यायचं. आता हे सगळं छान खरपूस तयार झालं की कढईमधून काढून घेऊया, थंड करत ठेवूया आणि त्याच कढईमध्ये पुन्हा 2 चमचे तेल घालायचं. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण जो मसाला तयार करून घेतला होता मिरचीचा तो घालून घ्यायचा. नंतर घालूया आले लसूण पेस्ट. अर्धी वाटी दही.
आता इथं मी हे बिर्याणीचे तांदूळ धुवून 20 मिनटासाठी बाजूला ठेवले होते. आता इथं मी खडे मसाले वापरलेले आहेत. तर बाहेर जे बिर्याणीसाठी खडे मसाल्याचं पाकिट मिळतं ना, अगदी छोटंसं 10 रुपयाला, तेवढं एकच पाकिट इथं वापरायचं. आता एक लाल मिरची, सुकी मिरची घालूया. आणि आता जेवढे तांदूळ आहेत ना, त्याच्या दुप्पट गरम पाणी घालायचं. मगाशी आपण लिंबू पिळून जे शिल्लक राहिलं होतं ते लिंबू यामध्ये सोडून द्यायचं. आता या पाण्याला उकळी यायला लागली की चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता या उकळत्या पाण्यामध्ये हे भिजलेले तांदूळ घालायचे. आणि 2 ते 3 मिनिटासाठी आपण शिजवून घेऊया. आता बघा, हे भात जो आहे, तांदूळ जो आहे, तो छान मस्त असा फुलला, दुप्पट लांब झाला. आणि थोडंसं पाणी शिल्लक आहे तेव्हा आपण तयार केलेले हे जंक्स, याच्यामध्ये सोया जंक्सचे गोळे जे आहेत ते घालून घेऊयात आणि झाकण ठेवून मस्त अशी बिर्याणी शिजवून घेऊया. तर आता 10 मिनिटं मस्त अशी शिजल्यानंतर मी थोडीशी वाफ निघायसाठी चाळणीमध्ये काढून घेतली. तर आता ही बिर्याणी सर्व करूया. आहा, एकदम चविष्ट वेगळ्या प्रकारची आणि मस्त अशी ही सोयाबीन बिर्याणी. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आता याच्यावरती ना मी थोडंसं रंगाचं पाणी तयार करून घेतलं, ते घालणार आहे, म्हणजे याला रंग छान येईल. हा खाण्याचा केशरी रंग आहे. अगदी चिमूटभर रंगामध्ये अगदी 1 चमचाभर पाणी घालून तयार केले. तेव्हा एकदा नक्की करून बघा.